हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। घरात कधी ओलं खोबरं लागत असेल तर सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की नारळातनं ओलं खोबरं काढायचं कसं। तर आज इथं मी एक सोपी ट्रिक सांगणार आहे। अगदी 10 मिनिटात आपलं हे खोबरं निघून येतं, काहीही कष्ट न करता। आता मी इथं एक नारळ घेतलाय, बाहेरच्या सगळ्या शेंड्या काढून घेतलाय, असं आपल्याला साफ करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर काय करायचं, आपल्याला फोडायचं आहे आणि त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे। आता इथं मी आपल्या नारळातलं पाणी काढून घेतलंय, ह्या 2 खोबऱ्याच्या वाट्या। तर आता आपण नेक्स्ट स्टेप बघूयात। तर मी काय केलं, इथं एक कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये आपले हे जे असं स्टँड येतं ते ठेवलंय आणि त्यावरती आपण जे नारळाच्या 2 वाट्या फोडल्यात त्या ठेवून द्यायच्या। साधारण आपल्याला 10 मिनिटं ह्या नारळाच्या वाट्या यामध्ये वाफून घ्यायच्या आहेत। वरनं एक झाकण ठेवायचं, फक्त वाफ बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची। इथं एक होल होतं झाकणाला, त्याला मी थोडंसं कणिक लावलंय म्हणजे आपले वाफ बाहेर जाणार नाही। आता 10 मिनिटासाठी आपल्याला याला मध्यम आचेवरती वाफून घ्यायचं आहे। आता 10 मिनिटं झालेत, तर झाकण काढायचं। आता हे खोबरं खूप गरम आहे, तर काय करायचं, गॅस बंद करायचा आणि याला पूर्ण थंड होऊ द्यायचं, म्हणजे आपल्याला काढायला सोपं जाईल, हाताला चटकाही बसणार नाही। आता इथं आपल्या खोबऱ्याच्या वाट्या थंड झाल्या आहेत आणि आता आपण ती काढायला घेऊयात। तर मी इथं एक वाटी घेतली आहे आणि सुरी घेतली। तर सुरीने काय करायचं, हलक्या हाताने याच्या खोबऱ्याच्या कडेने किनारांनी आपल्याला ती गोल फिरवत न्यायची आणि तुम्ही बघू शकता ऑलरेडी ही खोबरं आपल्या त्या करवंटीला असं सोडत चाललं आहे। म्हणजे जास्त आपल्याला इथं कष्ट नाही, फक्त एक सुरीचं गोल फिरून घ्यायचं, म्हणजे ते इझिली आपली खोबऱ्याची वाटी निघून येते। तुम्ही व्हिडिओत बघू शकता, खूप साधी सोपी ट्रिक आहे। आणि आता सण येत आहेत, तर प्रत्येक वेळेस आपल्याला ओलं खोबरं लागतंच। गणपती येत तर त्यावेळेस मोदक, आता नारळी पौर्णिमा येते त्यावेळेसही लागेल। तर ही ट्रिक वापरून असं खूप सोप्या पद्धतीने खोबरं काढा, काहीही कष्ट लागणार नाहीत। पाहिलं तुम्ही, इतकं इझिली आपली इथं खोबऱ्याची वाटीही निघली आहे। नाही तर बऱ्याच वेळेस काय होतं, हातोडी घ्या किंवा असं आपण चाकूनी जरी काढलं तरी त्यात खूप रिस्क असते। कधी हातोडी बोटालाही लागू शकते किंवा चाकूनी कटही होऊ शकतं। पण अशा पद्धतीने खूप साध्या सोप्या मेथडनी तुम्ही लवकरात लवकर अगदी 10 मिनिटात आपलं हे खोबरं काढू शकता आणि विशेष म्हणजे कोणाची मदतही घ्यावी लागत नाही। तर इथं मी दुसरी वाटी काढून घेतली आहे। तर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर या गणपती किंवा नारळी पौर्णिमेला नक्की ट्रिक यूज करा। थँक्यू।